जय महाराष्ट्र भावांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल महाराष्ट्र क्रिएशनवरती. तर भावांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एकदम अशी जबरदस्त PLP फाईल. तर भावांनो, ती PLP फाईल कशी आहे ते तुम्ही थंबनेलवर बघितलेच असेल. तर भावांनो, चलूया बघूया आपण की ती PLP फाईल तुम्हाला कशी एडिट करायची आहे ते तुम्हाला मी सांगून देतो. भावांनो, तिच्या आधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असतात किंवा नवीन आले असाल तर भावांनो, तसं तर आपलं चॅनलच नवीन आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भावांनो, तुमच्या मराठी भावांना एकदम सपोर्ट करायचा आहे तुम्हाला. तर भावांनो, चला आपण PLP फाईल ओपन करून घेऊया. तर भावांनो, PLP फाईल ओपन करण्यासाठी वरच्या 3 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याची खालून 3 नंबरला ऑप्शन दिसत आहे ओपन PLP फाईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे भावांनो. तर ते फाईल तुम्हाला डाउनलोड करून त्याला एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. आणि एक्स्ट्रॅक्ट करायसाठी भावांनो तुम्हाला पासवर्ड लागेल. तर तो पासवर्ड जो आहे तो या व्हिडिओमध्येच मिळणार आहे. तर तुम्हाला बिना स्किप करता बघायचा आहे भावांनो. आणि तो फाईल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करून इथेशी ॲड करून घ्यायची. मी ॲड करून घेतलेली आहे भावांनो. तुम्ही डायरेक्ट इथेशी ओपन करून घेईल. तर भावांनो, मी इथेशाला ओपन करून घेत आहे. तर भावांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारची ही PLP फाईल आहे भावांनो. तर तुम्हाला काहीच नाही करायचं, एकदम स्टार्टिंगला आता हे ऑप्शनवर क्लिक करायचं. या ऑप्शनचं नाव काय ते मला माहीत नाही आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर भाऊ तुम्ही कमेंट करून सांगू शकता मला. तर भावांनो, तुम्हाला काहीच नाही करायचं आहे. तशी जे आता लॉक आहे ते लॉक अनलॉक करायचे आहेत. ते कोणकोणते लॉक तुम्हाला जे टेक्स्ट आहेत तेच फक्त तुम्हाला अनलॉक करायचे आहेत भावांनो. मी जे टेक्स्ट आहेत ते अनलॉक करत आहे, तुम्हालासुद्धा करायचे आहे. आणि त्यानंतर भावांनो पुन्हा या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. भावांनो, तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुम्हाला आता हे नाव चेंज करायचं आहे. आता हे चैतन्य कॅम्प्युटर्स आहे, हे नाव तुम्हाला चेंज करायचं आहे. जसं तुम्हाला जे काही टाकायचं ते कशा प्रकारे टाकायचं आहे. तर भावांनो, या फॉन्टमध्ये जर तुम्हाला टाकायचं असेल त्यासाठी तुम्हाला एका ॲप्लिकेशनची आवश्यकता लागेल. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टेड. तर भावांनो, ते तुम्हाला आहे जे आहे ते प्ले स्टोअरवर अवेलेबल होऊन जाईल. नाही तर मी त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. भावांनो, तुम्ही बघू शकता ही ती ॲप्लिकेशन आहे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. तर आपण याला ओपन करून घेता. ओपन होत आहे भावांनो. आणि 3 नंबरला ऑप्शन आहे भावांनो MS इंडियन फॉन्ट म्हणून, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथे तुम्हाला जे काही नाव टाकायचं आहे, तुमचं नाव जे काही चेंज करायचं आहे ते तुम्हाला इथेशी आधी टाकून घ्यायचं आहे भावांनो. मी सुद्धा टाकून घेतो. तर भावांनो, मी इथे चैतन्य नावच्या जागी इथे राजेश नाव टाकलेलं आहे भावांनो. तर मी त्याच्यानंतर भावांनो इथे जे ऑप्शन दिसत आहे तुम्हाला कोड MS इंडियन फॉन्ट AMS, त्याच्यावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे भावांनो. एक छोटीशी ॲड येईल, ती ॲड तुम्हाला कट करून टाकायची आहे भावांनो. त्याच्यानंतर इथे कॉपीचं ऑप्शन येतं आहे. कॉपीच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पिक्सलॅब ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे भावांनो तुम्हाला परत. आणि इथे चैतन्य कॅम्प्युटर्स इथे तुम्हाला डबल टॅप करायचं आहे. आणि जे चैतन्य आहे भावांनो, याला तुम्हाला कट करून टाकायचं आहे, जसं की मी तशी करत आहो. आणि त्यानंतर भावांनो इथे तुम्हाला प्रेस करायचं आहे थोडंसं, आणि तशी पेस्ट करून टाकायचं आहे. याच्यानंतर भावांनो ओके करून. तर भावांनो, बघू शकता इथे नाव जे आहे ते चेंज झालेलं आहे भावांनो. तिथे राजेश कॅम्प्युटर्स म्हणून आलेलं आहे. तर भावांनो, बॅकग्राऊंडमध्ये थोडासा साऊंड येतात ते त्यासाठी भावांनो मी माफी मागतो भावांनो. तर भावांनो, त्याच्यानंतर बस तुम्हाला अशाच प्रकारे जे सर्व जे आहे ते तुम्हाला एडिट करायचं आहे भावांनो. जे पाहिजे जसं की तिचे नाव नंबर वगैरे हे सर्व तुम्हाला चेंज करायचं आहे. जो तुमचा जो आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर पत्ता मी तिशिवाय पाठक महाल मोतीनगर टाकलेला आहे, पुण्याचा आहे तो. तर त्यानंतर भावांनो तुम्हाला हे सुद्धा चेंज करायचं आहे. आणि हे जे खालचे स्टिक आहे हे असंच राहू द्यायचं आहे. जर तुमचा काही जर तुम्हाला बदल जर करायचा असेल तर काही वेगळाच तर तुम्ही करू शकता. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा भावांनो. आणि जे आपले सबस्क्राईबचं बटन आहे त्याच्यावर धपाधप मराठमोळ्या लाता बुक्या घाला भावांनो. त्याला सबस्क्राईब करून टाका भावांनो. धन्यवाद भावांनो.